नमस्कार, माझे नाव सिद्धी सुनील पोटे. माझ्या कवितेचं नाव आहे कारण मी मुलगीच झाले. जन्माला आले आणि घरी सुतूकच पडले. आई देवा घरी गेली म्हणून मी नकोशी झाली. कारण मी मुलगीच झाले. गल्लीतील सारे मुले मुली खेळायची, मी मात्र धुनी भांडी करायची. कारण मी मुलगीच झाले. शिक्षणाचा खर्च जास्त होता म्हणून शाळेतून काढून घेतले. घरचे काम कोण करेल म्हणून सारेच एकवटले. नाही काम वेळेत केले तर सारे दणादण मारायचे. नाही काम वेळेत केले तर सारे दणादण मारायचे. कारण मी मुलगीच झाले. आता मी मोठी झाले. समाजाच्या पडू लागल्या माझ्यावर वाईट नजरा. गावातील प्रत्येक मुलगा माझ्यासाठी घ्यायला तयार झाला गजरा. घरच्यांच्या लक्षात आला सारा मांजरा. ठरविले त्यांनी एकदाचे हात पिवळे करून आनंद करू साजरा. ठरविले त्यांनी एकदाचे हात पिवळे करून आनंद करू साजरा. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. लग्न झाले, सासरी आले, वाटलं आता मुक्त झाले. सासूने मला मात्र अपशकुनी म्हणून पाहिले. सासूला पाहिजे होता सोन्याचा हुंडा, बापाने दिला तांब्याचा हुंडा. नवरा माझा झाला आता हुंडा, म्हणायचा घेऊन या सोन्याचा हुंडा. नाहीतर रोजच बसेल दंडा, नाहीतर रोजच बसेल दंडा. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. सासरी जाताना सावत्राईने भरली होती ओटी. तेव्हापासून रोजच झोपते मी उपाशी पोटी. तेव्हापासून रोजच झोपते मी उपाशी पोटी. लहानपणापासून मी नाही कोणासाठी खास, आता मला रोजच होऊ लागला सासूरवास. कारण मी मुलगी झाले. आता आली दिवाळी, सावत्र भावाने नाही कधी दिली मला ओवाळी. भावाकडे आता आहे गाडी बंगला, पण कसली मिळते मला माहेरची साडी. पण कसली मिळते मला माहेरची साडी. सावत्राईमुळेच मला नाही राहिले माहेर. सावत्राईमुळेच मला नाही राहिले माहेर. जगावर काय नाराज होऊ, घरच्यांनी दिलं मला घरचं आहे. जगावर काय नाराज होऊ, घरच्यांनी दिलं मला घरचं आहे. कारण मी मुलगीच झाले. कारण मी मुलगीच झाले. काय असते